आपण करणार आहोत साबुदाणा वडा। बोलमध्ये 1 कप म्हणजेच 125 ग्राम साबुदाणे टाकूया। पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेऊया। साबुदाणा धुवून झाला आहे। आता साबुदाणा रात्रभर किंवा कमीत कमी 4 ते 5 तास भिजत ठेवा। ओव्हरनाईट ठेवलं तर उत्तम। साबुदाणे भिजवताना फक्त ते बुडतील इतकंच पाणी घालावं। 5 तास झाले आहेत। साबुदाणा छान फुलला आहे। 3 मीडियम साईजचे बटाटे उकडून किसलेले आहेत ते टाकूया। पाऊण कप भाजलेल्या दाण्यांचा कूट, 5 चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरं आणि चवीनुसार सेंधव मीठ ऍड करूया। मिश्रण छान मळून घेऊया। तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर टाकू नका। तसेच उपवासाला रेग्युलर मीठ खात असाल तर सेंधव मिठाऐवजी ते टाका। जर तुम्हाला उपवासामध्ये आलं, लिंबू, कढीपत्ता किंवा कोथिंबीर खाणं चालत असेल तर तेही टाकू शकता। साबुदाणा वडा करताना नेहमी वाफेवरच बटाटा शिजवा। वाफेवर बटाटा शिजवणं म्हणजे कुकरच्या भांड्यात स्वच्छ धुतलेले बटाटे पाणी न टाकता झाकण लावून शिजवणं। असं शिजवल्यामुळे बटाट्यांमध्ये पाण्याचा अंश नसतो, त्यामुळे आपण जी रेसिपी करतो ती सॉगी होत नाही। अजून एक टिप आहे, ती म्हणजे उकडलेले बटाटे गार झाल्यावरच रेसिपीमध्ये वापरावे। मिश्रण रेडी आहे। वडे करूया। वडे करताना पाण्यात हात बुडवून वडे करून घेऊया। ह्याने वडे करायला सोपं जाईल। वडा तयार आहे। याप्रमाणे सगळे वडे तयार करूया। वडे तयार आहेत, तळून घेऊया। कढईमध्ये मीडियम टू हाय फ्लेमवर तेल तापलं आहे, त्यात वडे सोडूया। वडे तेलात सोडल्यावर लगेचच हलवू नका। 2 मिनिटं झाली आहेत, वडे थोडे हलवूया। वडे एका बाजूने तळून झाले आहेत, फ्लिप करूया। या पद्धतीने आलटून पालटून वडे दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया। वडे तळून झाले आहेत। याप्रमाणे सगळे वडे तळून घेऊया। कुरकुरीत साबुदाणा वडा रेडी आहे। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।